नमस्कार मुलांनो, आज आपण सेतू अभ्यास चाचणी 3 इयत्ता 3 विषय मराठी उत्तरे स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत। प्रश्न पहिला, लक्षपूर्वक ऐक व शब्द वहीत लिही। चुंबक, जादूगार, त्याच्या साऱ्या। प्रश्न दुसरा, खालील वाक्य नीट वाच व योग्य ठिकाणी योग्य विरामचिन्हाचा वापर करून वाक्य पुन्हा लिही। काका, मामा, काकी, काकू गावाहून आले। काका स्वल्पविराम, मामा स्वल्पविराम, काकी स्वल्पविराम, काकू गावाहून आले पूर्णविराम। गावाला गेलो होतो पूर्णविराम। प्रश्न तिसरा, या शिलाताई आहेत, त्या बस कंडक्टर आहेत। तू त्यांना त्यांच्या कामाविषयी 3 प्रश्न विचार, ते बाजूला दिलेल्या जागेत लिही। प्रश्न पहिला, शिलाताई हे काम तुम्हाला का आवडले? प्रश्न दुसरा, या कामाचे प्रशिक्षण कोठे मिळाले? प्रश्न तिसरा, या कामात तुम्हाला अडचणी येतात का? प्रश्न चौथा, पुढील चित्राचे निरीक्षण करून 5-6 वाक्यात वर्णन कर। पुढील चित्रात पिसाळलेला हत्ती दिसत आहे। रस्त्यावरील लोक, लहान मुले घाबरलेली आहेत। काही लोक हत्ती शांत होण्यासाठी वंदन करत आहेत। बसमधील लोक हा प्रकार पाहत आहेत। हत्तीला शांत करण्यासाठी अग्निशामक पथक हत्तीच्या अंगावर पाणी मारत आहेत। लोकांना सूचना देण्यासाठी पोलीस देखील आले आहेत। प्रश्न 5वा, पुढील उतारा वाचून पुढील प्रश्नांची उत्तरे सांग। प्रश्न पहिला, कशाचे सरबत बनवले? कोकमचे सरबत बनवले। प्रश्न दुसरा, काका कोठून आला? काका कोकणातून आला। प्रश्न तिसरा, मीनाने किती कप सरबत बनवले? मीनाने 4 कप सरबत बनवले। प्रश्न चौथा, मीनाला किती कप सरबत प्यायला मिळाले? मीनाला 2 कप सरबत प्यायला मिळाले। प्रश्न 6वा, चौकटीतून अर्थपूर्ण शब्द शोधून लिही। दोडका, मासा, साग, बांगडी, केळी, माळी, कौलारू, शेगडी, कपाट, निळा, सैल, शेपूट, पूर, लाल, पाट।